नमस्कार मित्रांनो, आज आपण वांगा बटाटा रसा करणार आहोत। त्यासाठी लागणारं साहित्य 3 वांगी घेतलेली आहेत, बटाटा उकडून घेतलेला आहे, 3 कांदे सोलून घेतलेले आहेत, कट केलेत बारीक, गरम मसाला 1 स्पून, मीठ 1 स्पून, धणे पावडर 1 स्पून, लाल तिखट 1 स्पून, हळद 1 स्पून। आणि आता आपण वाटण करून घेणार आहोत। त्यासाठी आपण कोथिंबीर, लसूण आणि खोबरं हे पहिले सुरुवातीला वाटून घेऊ।